2:45 म्हणणे नंबर लागला आमच्या तपासणीसाठी. डॉक्टरांनी आम्हाला काय सांगलं की घाट त्यांनी चेक केली. ते बोलले दुसरं कुठलंही रिपोर्ट केलं तरी काही उपयोग होणार नाही असं बोलले. ते घाटच तुम्हाला काढावे लागणार, त्याशिवाय आणि चेकिंगला पाठवावे लागणार. परत ते बोलले की ती पोरगी पण दुसऱ्या दिवशी जाऊ शकते डेरवलला कॉलेजमध्ये, त्याचा त्याला काय त्रास होणार नाही तिला काय. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं बघ ठीक आहे ना, बोललो काढा हे करा तुम्ही ऑपरेशन करा, एवढं सांगताय तुम्ही तर ऑपरेशन करायला काय प्रॉब्लेमच नाही, जाऊ शकते. त्याने मला परत बोलले की तू नंतर 4 दिवसांनी मंगळवारी 2-4 दिवसांनी रिपोर्ट आलं की ते गोळ्या औषधं घेऊन तू परत तिला नेऊन देऊ शकते, हे पण सांगलं. तिथे नेऊन दिलास तरी चालेल आणि रविवारच्या मनात ते कॉलेजमध्ये गेले तरी चालेल. आम्ही शुक्रवारी तिकडे गेलो बरोबर, शनिवारी 1 दिवस मध्ये होता, रविवारी ते गेलं तरी चालेल कॉलेजला. त्याच्यानंतर हे ऑपरेशनला एक रिपोर्ट ब्लडचं केलं फक्त, तेवढंच मला माहिती आहे. आधी ते यशस्वी काय केलं आतमध्ये ते माहिती नाही मला काय. त्याच्यानंतर तो ब्लडचा रिपोर्ट काय मला दाखवलंच नाही अजून. आणि ते ऑपरेशन केलं, घाट एवढीशी दाखवली आम्हाला, बाहेर काढली अर्धी घाट आणि आम्हाला 2च मिनिटं थांबवली आणि आम्ही तुम्ही जावा बाहेर म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर पोरगीला परत अर्ध्या तासाने ICU आणलं, तिथे ॲडमिट केली आणि तिला खोकला लागलं, सुरुवात केलं झालं. दोरा जर पाणी जरी तोंडात टाकलं तरी वांती बाहेर यायला लागली. ते बोलले की इकडे गाठी झाल्या सगळ्या. ते थोड्या टायमाने आले ते म्हणताय तुम्हाला बॉम्बळीत किंवा याच्यामध्ये कोल्हापूरला नेवचं लागणार. त्याने पैसा बिल माझ्याकडून अजिबात काय घेतलं नाही, सगळं खर्च करून मला तिकडे पाठवलं कोल्हापूरला. तिथे गेल्यानंतर डॉक्टर परत ते हेच म्हणायला लागला काय जवळजवळ हे संपलेलं आहे, शरीरात पूर्ण किडनी सगळं बाधच केली, कामच करत नाही काय. शेवट ती 5:15च्या आसपास झाली, ऑफ झालीच ती सकाळची. माझं म्हणणं असं आहे की माझी जी नुकसान जी झाली आहे ती काय आता ते येऊ शकत नाही, तर तशीच त्याची पण नुकसान व्हायला पाहिजे. त्याच्या हॉस्पिटल हे बसायला पाहिजे, सेल बसायला पाहिजे, एवढं माझी इच्छा आहे. शिक्षा व्हायला पाहिजे त्याला, कारण त्याच्यामुळे माझ्या पुढचं जीव गेलंच हे सांगतो मी तुम्हाला. पण ते बाकीच्यांची तरी पुढच्यांची जीव वाचून द्या अशी माझी इच्छा आहे. आता